तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज। गौरी प्रणयाय गौरी प्रवणाय गौरभावाय धीमहि गो सहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि सजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला गणपती बाप्पा कमिंग सूनवर बनवलेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप कडक झालेला आहे. जर तुम्हाला पण अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन या ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. ते पण तुमच्याकडे अलाइट मोशन या ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करून तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे त्याचा जर प्रिव्ह्यू तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक करा. कारण मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. तर मित्रांनो, या व्हिडिओचे जे काही मटेरियल आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, तुमचा जराही वेळ न घालवता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घेतल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला बिटमार्क आणि शेक इफेक्ट दिलेले आहेत ते इथं अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्याच्या नंतर इथं तुम्हाला प्लसच्या बाजूला प्रोजेक्ट ऑप्शन दिसत आहे, यावरती आपल्याला टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं बिटमार्क दिलेला आहे. तर मित्रांनो, तो बिटमार्क आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण इथं ओपन करून घेतल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला इथं सॉन्ग ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, इथं बीट्समध्ये मार्क करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, हा जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो सोपान क्रिएशन या यूट्यूब चॅनलवरचा आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण सॉन्ग ॲड करून घेऊया. अशा प्रकारे आपण सॉन्ग ॲड करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, सॉन्ग ॲड केल्यानंतर तुम्ही ऐकू शकता इथं तुमच्या बीट्स ज्या मार्क केलेल्या आहेत त्या बरोबर आहेत की नाही. यानंतर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला इथं एक बॅकग्राऊंडसाठी इमेज दिलेली आहे, तिथं ॲड करून घ्यायची आहे. ती इमेज ॲड करण्यासाठी पुन्हा आपल्याला प्लस आयकॉनवरती जायचं आहे, इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, पुन्हा व्ह्यूवॉलवरती यायचं आहे. आणि मित्रांनो, ज्या फोल्डरमध्ये आपले मटेरियल ठेवलेलं आहे ते फोल्डर आपल्याला इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची एक इथं इमेज दिलेली आहे, तिथं ॲड करून घ्यायची आहे. ॲड केल्यानंतर जो इथं आपण खाल्ल्या साईडला इथं जो इमेज आहे तो इथून डिलीट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जो इथं इमेज ॲड केलेला आहे त्याला थोडंसं आपल्याला झूम करून घ्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं झूम केल्यानंतर जी आपली लास्ट बीट आहे त्या बीटवरती यायचं आहे आणि त्या बीटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण इथं इमेज ॲड केलेली आहे. यानंतर आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला इथं इमेजेस ॲड करून घ्यायच्या आहेत. त्या इमेजेस ॲड करण्यासाठी पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यूवॉलवरती यायचं आहे, पुन्हा फोल्डर ओपन करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारच्या फुल साईजच्या काही इमेजेस दिलेल्या आहेत, त्यातील तुम्हाला जे आवडेल त्या इथं सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण इथं एक इमेज सिलेक्ट करून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला या इमेजची साईज लहान करायची आहे, इथं वरल्या साईडला सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्या इथं तुम्हाला जितक्या बी इमेजेस म्हणजे तुम्हाला किती इमेज ॲड करायचे आहेत त्यावरती तुम्हाला इमेजची साईज ठरवावं लागेल. तर मित्रांनो, मी इथं 4 इमेजेस ॲड करून घेत आहे. अशा प्रकारे आपण इमेज ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला लास्ट बीटवरती यायचं आहे. लास्ट बीटवरती आल्यानंतर या बीटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे त्या इमेजचा तो इथून कट करून घ्यायचा आहे. कट केल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला सेकंड बीटवरती यायचं आहे. सेकंड बीटवरती आल्यानंतर इथं आपल्याला इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इमेजेस आणि व्हिडिओमध्ये आल्यानंतर पुन्हा आपल्याला फोल्डर ओपन करायचं आहे आणि तिथील एक दुसरी इमेज इथं ॲड करून घ्यायची आहे. मित्रांनो, याचप्रमाणे आपल्याला इथं जेवढ्या काही इमेजेस ॲड करायच्या आहेत त्या इथं सिलेक्ट करून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो, मी इथं सिलेक्ट करून घेतो सगळ्या इमेजेस.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथं मी 4 इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो त्या प्रत्येक इमेजची आपल्याला साईज इथं सेट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो मी अशा प्रकारे लहान साईज करतो आणि इथं आपल्याला इथं ठेवून घेतो इमेजेस. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं सेकंड इमेज सेट करून घेतल्यानंतर थर्ड इमेजची पण साईज आपल्याला लहान करायची आहे आणि आपल्याला इथं सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो त्याच साईज एवढी म्हणजे वरले ज्या आपण इमेजेस इथं ॲड केलेले आहेत त्या साईज एवढीच आपल्या दुसऱ्या इमेजची पण साईज असावी. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला पण सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही या इमेजची साईज तुम्हाला जेवढी हवी तेवढी पण ठेवू शकता. पण मित्रांनो त्यावरती आपल्याला इमेजेस किती ॲड करायचे आहेत त्यावरती तुमच्या इमेजेसची साईज डिपेंड असेल. तर मित्रांनो मी इथे 4 इमेजेस ॲड करून घेत आहे. त्यासाठी मित्रांनो इमेजची साईज थोडीशी मोठी असू शकते, असणारच आहे. तर मित्रांनो या पद्धतीने आपण इथं 4 इमेजेस इथं ॲड करून घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला इथं त्या इमेजेसला बाउंड्री ॲड करायची आहे. तर त्या इमेजवर टॅप करायचं आहे, बाउंड्री अँड शॅडोमध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर इथं ऑप्शन जो आहे तिथं ऑन करून घ्यायचं आहे. ऑन केल्यानंतर स्ट्रोकमध्ये जायचं आहे आणि इथं व्हाईट बॉर्डर सिलेक्ट करून घ्यायची आहे. पुन्हा बॅक यायचं आहे थोडंसं आणि इथं आपल्याला त्याची साईज वाढवून घ्यायची आहे. तर मित्रांनो मी इथं 6 साईज केलेली आहे. याचप्रमाणे आपल्याला पुढल्या पण इमेजला बाउंड्री इथं ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो मी सर्व इमेजेसवरती याचप्रमाणे आपण बाउंड्री ॲड करून घेत आहोत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ थोडासा मोठा होईल, तर मित्रांनो व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओला एक लाईक करा. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपण 4 इमेजेसवरती आपला जो बाउंड्री ॲड करायची होती तिथं ॲड करून घेतलेली आहे. थोडीशी या इमेजची साईज मोठी दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण इथे 4 इमेजेस सेट करून घेतलेले आहेत. यानंतर मित्रांनो आपल्याला या बीटवरती यायचं आहे. या बीटवरती आल्यानंतर जे खाल्ल्या साईडची इमेज दिसत आहे तुम्हाला आपण स्टार्टिंगला ॲड केली होती त्या बीटच्या नंतर इथं कट करून घ्यायचे आहे. याचप्रमाणे पुढल्या बीटवरती यायचं आहे. या इमेजचा पण इथून कट करून घ्यायचा आहे भाग पुढल्या साईडचा या पण इमेजची वरती. याचप्रमाणे आपल्याला पुढच्या पण इमेजचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण इथं कट केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. पुन्हा व्ह्यूवॉलवरती यायचं आहे आणि जो आपला फोल्डर आहे तो फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा इथं एक व्हिडिओ दिलेला आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं ॲड केलेला आहे आपण व्हिडिओ. अशा प्रकारे आपण इथं ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्ही बघू शकता जो आपला इथं व्हिडिओ संपत आहे तिथे यायचं आहे. पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस आणि व्हिडिओमध्ये यायचं आहे. पुन्हा व्ह्यूवॉलवरती यायचं आहे, फोल्डर ओपन करायचा आहे आणि त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्हाला एक दुसरा व्हिडिओ दिलेला आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर याचा जो वॉइस आहे तो आपल्याला इथं पूर्णपणे कमी करून घ्यायचा आहे या पण व्हिडिओचा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं दोन्ही व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला पुढच्या साईडला यायचं आहे. जिथं आपली लास्ट बीट आहे त्या बीटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं जो आपला व्हिडिओ आहे तो इथं ॲड करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं इमेजेस ॲड करायला स्टार्ट करायचं आहे. तर पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यूवॉलवरती यायचं आहे आणि मित्रांनो जो आपला फोल्डर आहे ते फोल्डर ओपन करायचा आहे. तर मित्रांनो फोल्डर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं ज्या इमेजेस दिलेल्या आहेत सर्कल केलेल्या त्या इमेजेस तुम्हाला इथं ॲड करून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण फर्स्ट इमेज इथं सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती टॅप करायचं आहे, इथं ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर पुन्हा याची साईज आपल्याला त्या सर्कलच्या साईज एवढी सेट करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला इथं सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो याचप्रमाणे आपल्याला पुढील जेवढ्या काही इमेजेस इथं ॲड करून घ्यायच्या आहेत तेवढ्या इथं करून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस आणि व्हिडिओमध्ये यायचं आहे, व्ह्यूवॉलवरती यायचं आहे. सेकंड इमेज इथं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर पुन्हा आपल्याला इथं
त्या इमेजची पण साईज इथं सेट करायची आहे आणि इथं सर्कलला सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो इथं व्यवस्थित आपण याचप्रमाणे आपल्याला सर्व इमेजेस इथं ॲड करून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हाला तिसरी इमेज ॲड करून दाखवतो. अशा प्रकारे आपण इथे इमेज सिलेक्ट करून घेतलेली आहे. पुन्हा पुढे यायचं आहे. या इमेजचा पण आपल्याला इथं सेट करून घ्यायचा आहे सर्कलमध्ये. मित्रांनो बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपण इथं सेट करत आहोत. याचप्रमाणे आपल्याला सर्व इमेजेस इथं सेट करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो यानंतरच्या जेवढ्या काही इमेजेस आहेत तेवढ्या मी व्हिडिओला बंद करून सेट करून घेतो, कारण मित्रांनो जर या व्हिडिओमध्ये पूर्ण इमेजेस ॲड करत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मित्रांनो सर्व इमेजेस ॲड करतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं सर्व इमेजेस इथं ॲड करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला पण अशाच प्रकारे इथं सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो इमेजेस ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर तो शेक इफेक्ट देण्यासाठी पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एकच शेक इफेक्ट दिलेला आहे, तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. इमेजवरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी इफेक्ट करायचा आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला मेन प्रोजेक्ट आहे बिटमार्क केलेला तो इथं ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं ज्या लहान बीट दिसत आहेत त्या सोडून द्यायच्या आहेत आणि पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं जी मोठ्या साईजची इमेज दिसत आहे यावरती आपल्याला टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला पुढल्या इमेजवरती पण हाच इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर याचप्रमाणे पुन्हा आपल्याला जेवढ्या काही इथं आपल्या मोठ्या साईजच्या इमेजेस आहेत त्यावरती आपल्याला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो पुढल्या पण इमेजला याचप्रमाणे आपल्याला इथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी जेवढ्या काही मोठ्या साईजच्या इमेजेस आहेत तेवढ्या इमेजेसवरती आपल्याला हाच शेक इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं आल्यानंतर इथं जी 20 सेकंदावरती तुम्हाला इमेज दिसत आहे त्यावरती पण आपल्याला हा शेक इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे पुढे यायचं आहे. पुढल्या पण या इमेजवरती आपल्याला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो पुन्हा पुढे यायचं आहे. इथे एक छोटीशी लहान बीट आहे, पण मित्रांनो मिडियम साईजची बीट आहे, तर त्या बीटवरती पण आपल्याला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा मोठ्या साईजची इमेज येत आहे त्यावरती पण आपल्याला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो फक्त आपल्याला लहान साईजच्या जेवढ्या काही इमेजेस आहेत तेवढ्यावरती आपल्याला शेक इफेक्ट पेस्ट करायचा नाही. तर मित्रांनो मीडियम साईजच्या काही इमेजेस आहेत आणि जास्त मोठ्या साईजच्या पण इमेजेस आहेत त्यावरती आपल्याला हा जो एक शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं सर्व इमेजेसवरती आपला जो शेक इफेक्ट पेस्ट करायचा होता तो इथं पेस्ट करून घेतलेला आहे. यानंतर पुन्हा आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला इथं एक आपल्याला व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तो व्हिडिओ ॲड करण्यासाठी आपल्याला प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यूवरती यायचं आहे. पुन्हा आपलं जे फोल्डर आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फोल्डर ओपन केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिलेला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण इथे ॲड केल्यानंतर पुन्हा बेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये जायचं आहे, लाईटनमध्ये जायचं आणि इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण इथं स्क्रीन केल्यानंतर पुन्हा मित्रांनो पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्ही बघू शकता जो आपला टेक्स्ट आहे तो तुम्हाला इथं विजिबल दिसत आहे. यानंतर पुन्हा याला स्लाईड करायचं आहे आणि या कोपऱ्यामध्ये आपल्याला इथं सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण इथं सेट केल्यानंतर याची साईज आपल्याला बघायची आहे मित्रांनो, म्हणजे आपला जिथं व्हिडिओ संपतो तिथंवर यायचं आहे. त्या बीटवरती आल्यानंतर त्या बीटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हा जो टेक्स्ट व्हिडिओ आहे तो इथं ॲड करून घेतलेला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथे ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला एक इमेज दिलेली आहे, तो त्या इमेजमध्ये मित्रांनो कमिंग सून अशा प्रकारचं काही तरी टेक्स्ट आहे ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं ॲड केल्यानंतर याची साईज लहान करायची आहे आणि थोडंसं पुढे घ्यायचं आहे स्लाईड करून व्हिडिओला. आणि मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला इथं सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण इथं वरल्या साईडला सेट केल्यानंतर याची साईज आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण इथे व्हिडिओच्या एंडपर्यंत त्याची साईज केलेली आहे. मित्रांनो तुम्हाला ज्या ठिकाणी याला ठेवायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता.
अशा प्रकारे आपण सेट केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथे एक लास्ट राहिलेला काम आहे, म्हणजे ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ओव्हरले व्हिडिओ ॲड करण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वात अगोदर जो आपण इथं सर्कलचा जो व्हिडिओ ॲड केलेला आहे स्टार्टिंगला तिथे यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं स्लाईड करून खाली आल्यानंतर तुम्हाला इथं जो सर्कलचा व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे यावरती अशा प्रकारे टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर याला आपल्याला सर्व इमेजेसच्या वरी ठेवायचं आहे. कारण मित्रांनो, आपण ज्या इमेजेस इथं ॲड केलेल्या आहेत त्या तुम्हाला या सर्कलचा जो व्हिडिओ आहे याच्या खाली ॲड करायचे आहेत. तर मित्रांनो, आपण इथं ॲड केल्यानंतर पुन्हा जो आपण इथं नेक्स्ट व्हिडिओ ॲड केला होता त्याला आपण सर्वात वरी आणून घ्यायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे टॅप करायचं आहे, सगळ्यात वरच्या इमेजवरती आपल्याला ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. यानंतर आपल्याला इथे एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर ओव्हरले व्हिडिओ ॲड करण्यासाठी पुन्हा स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, पुन्हा फोल्डर ओपन करायचं आहे. अशा प्रकारचा एक तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे तो इथं ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर याला पण आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी बेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये जायचं आहे, लाईटिंगमध्ये जाऊन इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर याची साईज आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे. जर मोठा असेल तर त्याला इथं कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण लास्ट बीटवरती आल्यानंतर या बीटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला जो पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरल्या साईडला जो शेअरचा ऑप्शन आहे यावरती आपल्याला टॅप करायचा आहे आणि एक्सपोर्ट ऑप्शनवरती टॅप करून आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे.